पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण एक मिठाईचा प्रकार बघणार आहोत। तो म्हणजे शेंगदाण्यापासून एक मिठाई बनवणार आहे। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं, चला तर मग बघूया। इथे मी हे 200 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि आता याला आपण स्वच्छच पाहून घेतलेले आहेत आणि कारण की काही दाणे खराब असतात त्यातले, त्यामुळे। आणि आता आपण याला भाजून घेऊया सर्वप्रथम। आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी हे शेंगदाणे टाकलेले आहे आणि याला छान खरपूस भाजून घेऊया आपण। 4 ते 5 मिनिटं लागतील याला छान भाजून घ्यायचं। जळू नाही द्यायचं त्याला, फक्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला। अशा प्रकारे आपण हे 4 ते 5 मिनिटं खरपूस भाजून घेतलेले आहे आणि आता आपण गॅस बंद करूया आणि याला थोडं थंड होऊ देऊया। आता आपण शेंगदाणे भाजलेले त्याचे साल काढून घेतले आहे थंड झाल्यावरती आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे। आता आपण याचं पावडर बनवून घेणार आहोत। तर पावडर कसं बनवायचं, याला थोडं मिक्सर जारमध्ये टाकायचं आणि थांबून त्याला ग्राइंड करायचं आणि पावडर बनवायचं। कारण की एका वेळेस जर टाकला पण हे तर ग्राइंड करताना आणि कंटिन्यू मिक्सर चालू ठेवलं तर त्याचं तेल निघू शकतं। तर तेल नाही निघालं पाहिजे याकरता आपण याला थोडं त्या मिक्सर जारमध्ये घ्यायचं आणि थांबून त्याला ग्राइंड करायचं, पावडर बनवायचं। चला तर मग आता इथे हा मी बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचं पावडर बनवून घेतलेला आहे आणि त्याला चाळून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जे जाड शेंगदाणे असेल राहिलेले बारीक व्हायचे ते निघून जातील। तर मी हे गाळून घेतलेलं आहे। आता आपण याला साईडला ठेवूया आणि आता आपण म्हणजे साखर आणि याचं थोडंसं पाक टाईप करायचं आहे आपल्याला, तर आपण ते करूया। चला तर मग इथे मी एक पॅन गॅसवरती ठेवलेला आहे। यामध्ये आपण 1/3 कप म्हणजे पाणी टाकते आहे मी। तिला उकळी आली की आपण एक वाटी हे शेंगदाण्याचा पावडर घेतलेला आहे, तर आपण 1 वाटी साखर टाकूया आणि हिला छान ढवळत राहूया, फिरवत राहूया आणि वितळू द्यायची ती साखर छान। याला फिरवत राहायचं। याच्यामध्ये थोडं आपलं विलायची पावडर टाकूया, 1 चम्मच, अर्धा चम्मच टाकूया सेंट येण्याकरता आणि याला फिरवून घ्यायचं। मी हे साखरमध्येच केलेलं आहे विलायची पावडर आणि याला फिरवून घ्यायचं छान। याला म्हणजे फिरवत राहायचं 1-5 मिनिटं। जेणेकरून त्याचा एक तरी पाक होईल तोपर्यंत त्याला छान उकळी येऊ द्यायची। थोडा हाय फ्लेमवर केलं तरी चालतो, पण एवढंच की त्याला फिरवत राहायचं आहे। त्याला छान उकळी फुटत आहे आता। छान उकळी फुटलेली आहे। हाताने चेक नाही करायचा, नाहीतर हात भाजायचा, अजून व्हायचं आहे, थोडं होऊ द्यायचं।
एकदम कडक पण पाक होऊ नाही द्यायचा, नाहीतर आपल्याला जी पोळी लाटायची आहे ती जमणार नाही. आता चेक करूया. झाला आहे. आपण हे पाण्यामध्ये टाकून बघूया. चेक ते समजा जो आपण डॉट टाकला आहे तो पसरला तर समजायचं व्हायचं आहे, आणि नाही पसरला तर समजायचं झालेलं आहे. आपण इथे डॉट टाकलेला आहे आणि तो पसरलेला नाही आहे, याचा अर्थ हा झालेला आहे. आता आपण गॅस स्लो करून घ्यायचा आणि जे शेंगदाण्याचं पीठ केलं होतं ते टाकून घेऊया. आपण थोडं बाजूला ठेवलेलं आहे शेंगदाण्याचं पीठ, आणि याला मिक्स करून घ्यायचं छान. स्लो गॅसवरच करणे. आपण ते सुद्धा टाकून घेऊया उरलेलं पीठ, आणि छान एकजीव करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं याला. छान ते परतून घ्यायचं, छान डो होईस्तवर. आता यामध्ये हा डो होण्याच्या तयारीत आहे, झालेलाच आहे. आता यामध्ये आपण मिल्क पावडर टाकूया. मिल्क पावडर मी इथे 3 चम्मच घेतलेला आहे, ते टाकूया. कुठल्याही कंपनीचं घेतलं तरी चालेल, आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि थोडं आता आपण तूप टाकून घेऊया. तूप आपण इथे 1.5 चम्मच टाकून घेऊया. छोटा चम्मच आहे या पद्धतीचा, आणि याला छान फिरवून घेऊया. आता छान हा गोळा व्हायला लागलेला आहे. आता आपण याला थोडंसं फिरून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. दिसतो आहे छान असा, आणि म्हणजे पातेल्याला पण चिपकत नाही आहे, मोकळा झालेला आहे छान असं. आणि त्याला सुद्धा तेल सुटलेलं आहे, म्हणजे तूप म्हणा की तेल म्हणा असं सुटलेलं आहे. आपण 1 चम्मच टाकलं होतं, 1.5 चम्मच, आणि हे बघा पातेल्याचा अलग होत आहे छान असं. छान त्याला गोळा बनवू द्यायचा आपण. आता आपला याचा छान डो झालेला आहे, आणि आता आपण याला थंड व्हायला ठेवूया. छान असं थंड होऊ द्यायचं. गॅस बंद करूया आणि थंड होऊ द्यायला. थंड होऊ द्यायचं. आता 10 मिनटं लागेल याला थंड व्हायला. अशा प्रकारे हा आपला डो बनून झालेला आहे, आणि याला मी छान मळून घेतलेलं आहे. थोडं गरम असतानाच मळायचं, एकदम गार होऊ नाही द्यायचं. आणि छान असं प्लॅस्टिकवरती ठेवून मी ते मळून घेतलेलं आहे. तर आता आपण 2 भाग केलेले आहे या डोचे. एक भाग बाजूला ठेवूया.
आणि एका बाउलमध्ये घेऊया. याला साईडला ठेवून देऊ. आता ह्या अर्ध्या डोमध्ये आपण थोडा फूड कलर टाकून घेऊया. तर इथे मी हा ग्रीन कलर टाकत आहे. अगदी चिमूटभरच टाकायचा, जास्त नाही टाकायचा. आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. थोडं कोरडं जर वाटत असेल तर थोडं दुधाचा हात घ्यायचा आणि छान मळून घ्यायचं याला. आता याला छान मळून घ्यायचं. याला आपण ग्रीन कलर दिलेला आहे. छान असं मळून घ्यायचं. आणि आता आपण याचे 2 भाग करूया छान. आणि असा रोल करून घ्यायचा. याच्यामधनं खूप असं तेल निघत आहे छान. अशा या पद्धतीने रोल करून घ्यायचा. थोडं पातळच करायचं रोल. या पद्धतीने. ओके, याला पण थोडं पातळ करून घेऊया. छान स्मूथ झालेला आहे आणि त्याला ऑइल खूप छान दिसते आहे. आणि आता आपण काय करायचं, आपला जो दुसरा डो आहे त्याला मळून घेऊया छान. याला छान मळून घेऊया, कारण की थोड्या वेळाने ते थोडं कडक व्हायला लागतं. तर त्यामुळे हे मळून घ्यायचं आहे आपल्याला थोडं छान असं. हा सुद्धा मळून झालेला आहे. आता आपण याला लाटून घेऊया. एक छान थोडंसं तूप लावायचं याला आणि लाटून घ्यायचं. असं छान प्लेन करून घ्यायचं. या पद्धतीने लाटून घ्यायचं पूर्ण पोळीसारखं. आणि पोळी एवढं पातळ नको, थोडं जाडच ठेवायचं आणि एकदम जाड पण नको. तेल आहे भरपूर, ऑइल खूप निघतं आहे याच्यामधनं, कारण काही शेंगदाण्याला खूप ऑइल राहतं. आणि प्लस आपण थोडं तूप पण टाकलं होतं, त्याच्यामुळे थोडं ते निघते आहे. या पद्धतीने आपण याला छान चौकोनी लाटून घेऊया, प्लेन करून घेऊया. आता हे लाटून झालेलं आहे. आता आपण काय करायचे, याचे 2 भाग करूया. आपण ग्रीनचे 2च रोल केलेले आहे, त्यामुळे आपण याचे 2च भाग करूया. थोडं वाढवूया, कारण थोडं ग्रीनचा रोल जो आहे मोठा आहे झालेला आहे, त्यामुळे यस या पद्धतीने लाटून घेऊया. आपण तो रोल बघूया याच्यामध्ये फिक्स होतो का, होतो किंवा आणखी पातळ करता येतो आपल्याला याला.
या पद्धतीने आणखी पातळ करून घ्यायचा. या असं ठेवूया. थोडं आणखी पातळ करायचं याला. आता आपण हे मधनं कट करूया. या पद्धतीने कट करून घ्यायचं. आणि जो या साईडला ठेवलेला आहे हा, याला छान असं रोल करून घेऊया. पॅक झालं पाहिजे छान. त्याच्यामध्ये बबल्स गेलेले, एअर बबल्स नको जायला. छान म्हणून असं प्रेस करून घ्यायचं आणि प्लॅस्टिक काढायचं. परत त्याला रोल करायचं. छान त्याला असं रोल करायचं छान. याचा हा जो जॉईंट असतो तो सुद्धा पॅक झाला पाहिजे. त्यानुसार त्याला हे करायचं आणि फिरवून घ्यायचा रोल. आता हे रोल झालेले आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. साईज हा आपल्याला जेवढा मोठा ठेवायचा आहे त्यानुसार घ्यायचा आणि या पद्धतीने काप करून घ्यायचे सर्व. अगदी हलक्या हातानेच करायचं. बघू शकता मस्त छान दिसते आहे. आता आपण असे सर्व काप करून घेऊया. आणि आता हे काप करून झालेले आहे आणि आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊया. अशा प्रकारे ही सुद्धा आपली मिठाई रेडी झालेली आहे. आणि बघू शकता याच्या आतमध्ये ग्रीन कलर दिसतो आहे आणि खूप सुरेख दिसते आहे. आणि समजा आपल्याला याला थोडं डेकोरेट करायचं असेल तर याला थोडंसं आपण ड्रायफ्रूट्सचं जे बारीक पावडर केलेलं आहे ते लावून घेऊ शकतो. या पद्धतीने आपण लावून घेऊ शकतो सर्व रोलला आणि खूप सुंदर दिसते आहे ते रोल. त्या पद्धतीने जर आपण लावून घेतलं तर आणखी सुरेख दिसतं, त्याच्यामध्ये भर पडते सुंदरतेला. तसंच हा दुसरा पण रोल लावून घेऊ. अशा प्रकारे ही मिठाई आपण त्याला थोडंसं गार्निश पण करून घेतलं आणि खूप सुरेख दिसते आहे. बघू शकता त्याचा कलर वगैरे खूप सुरेख आलेला आहे आणि खूप मस्त वाटते आहे. आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच एक बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करा बरं का. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.